औरंगजेबाचं कौतुक करणं आमदार अबू आझमींना चांगलंच भोवलंय। अधिवेशन संपेपर्यंत त्यांचं निलंबन करण्यात आलंय। पाहूया। खाली बसा। मान्य मंत्री महोदयांनी जो प्रस्ताव सभागृहासमोर मांडलेला आहे त्याच्यात जे उल्लेख केलेला आहे तेवढंच एक्सपल्शन आपण या अधिवेशनात करू शकतो असा आपला निर्णय आहे। मी आता सभागृहासमोर सदर प्रस्ताव मतास टाकतो। अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे। होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे। ठराव एकमताने संमत झाला। बसून घ्या, लेंग कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे। माननीय उपमुख्यमंत्री आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।